हॅलो एव्हरीवन, मी वर्षा तुम्हा सर्वांचं स्मार्ट रेसिपी मराठीमध्ये स्वागत करते। आजची रेसिपी आहे आपली आळू वडी। आळू वडी ही आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप आवडीने खाल्ली जाते। चला तर मग आळू वडी कशी करायची त्याची रेसिपी स्टार्ट करूया। अशाच स्वादिष्ट आणि सोप्या रेसिपीसाठी स्मार्ट रेसिपीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। याला लागणारे साहित्य जिरा पावडर घेतली आहे, 1 छोटा चम्मच, अर्धा छोटा चम्मच हळद, 2 छोटे चम्मच मिरची पावडर, लाल मिरची पावडर, 2 ते 3 मोठे चम्मच कोथिंबीर, 1 छोटा चम्मच साखर, स्वादानुसार मीठ, 2 मोठे चम्मच तीळ, 2 मोठे चम्मच तांदूळाचं पीठ। याच्याने असा कुरकुरीतपणा येणार आहे। लिंबू घेतलाय 1 आणि बेसन पीठ लागेल आपल्याला 1.25 कप, 1 कप प्लस 1/4 कप। सर्वात महत्त्वाचं आपल्याला लागणार आहे ते आळूचे पानं। हे आळूचे पानं आहे, हे आळूचे पानं आपल्याला कसे घ्यायचे की जेणेकरून जिभेला पण चरका नको लागायला। नाही तर काय होतं, आपण आळूच्या वड्या तळतो आणि जीभ अशी चरका मारते। त्याचं कारणच हे मेन मुद्दा असतो आळूचे पानं। आळूचे पानं घेताना हे असे आहे ना, जे लाल दांडीचे असतात ना असे घ्यायचे। ह्याची ही काळी आहे ना, ही अशा काळ्या दांडीवाली हे आपण आळूचे पानं घेणार आहे। आणि हे गावठी पानं असतात आणि याच्या ज्या किनार असतात ना ह्या सुद्धा अशा काळ्या असतात। मग बघूनच घेतानाच असे आळूचे पानं हे व्यवस्थित बघून घ्यायचे, म्हणजे हे पानं हे व्यवस्थित असतात आणि जीभ सुद्धा ही चरका मारणार नाही। आता हे पानं कट कसे करायचे आपण ते बघूया। ही जी पानाची देठ आहे ना, हे दांडी ही आपण ही कट करून घेऊया आणि ही आहे ना, ही शिरा ही सर्व काढून घ्यायची आपल्याला, जेवढी निघेल तेवढी। या पद्धतीने आपल्याला या शिरा काढून घ्यायच्या आहे, म्हणजे जेव्हा आपण हे पानाचे फोल्ड करू ना तर हा फोल्ड व्यवस्थित बसतो। तर मी दुसऱ्या पानाचं पण काढून दाखवते। या पद्धतीने मी सर्व पानांच्या ह्या शिरा काढून घेते। हे बेसन पीठ घेतले, तर 10 पानं आहे आळूची पानं, तर मीडियम साईज मध्ये येते, तर मी याच्यासाठी 1.25 कप बेसन पीठ घेतले। यामध्ये आता आपण सर्व मसाले ऍड करूया। ही साखर, तांदूळाचं पीठ, तीळ, स्वादानुसार मीठ, हे सर्व मिश्रण एकत्र करूया। आता यामध्ये लिंबू पिळून घेते। कोथिंबीर ऍड करते, मिक्स करूया। आता हे मिश्रण आपण ताकाच्या मदतीने व्यवस्थित भिजवून घेऊया। यामध्ये अजून ताक लागेल। आपले हे पीठ भिजून झालेले आहे। यामध्ये मी आणखी 2 ते 3 मोठे चम्मच ताक टाकून मिक्स केलं। आपल्याला अर्धा कप पूर्ण ताक लागलं आणि वरतून आणखी 2 ते 3 चम्मच ताक मिक्स केलं आहे। आता आपण पानांना पीठ हे लावून घेऊया।
पानांना पीठ लावायच्या वेळेस सर्वात मोठं जे पान असतं ना, पानांची साईज काढून घ्यायच्या लहान मोठ्या. तर मोठी साईज पहिले ठेवायची आणि त्यावर हे पीठ हे स्प्रेड करायचं. आळूचे पानं हे ओले नको, हे पुसलेले पाहिजे, नाही तर मग पीठ हे राहणार नाही. पीठ लावून झालंय. त्याच्याच अपोजिट आपण आता हे दुसरं पान ठेवूया. हे या दिशेने ठेवलं, आता आपण हे या दिशेने ठेवूया आणि याला पण पीठ लावून घेऊया. पीठ मी हे जास्त पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही भिजलेले आहे. तुम्ही बघू शकता पीठ हे व्यवस्थित लावलं जाते पानांना. परत हे अपोजिट ठेवलं. आता हे पीठ लावून झालेलं आहे. आता आपण याचा रोल करून घेऊया. हे बघा, या पद्धतीने आता आपल्याला याचा रोल करत जायचंय. हा एकदम असा व्यवस्थित मी असा घट्ट असा रोल केलेला आहे. ह्या कडा ज्या आहे यामध्ये मी सुद्धा असं पीठ लावून घेते. याच पद्धतीने हा रोल जो केला, हे वरती पानांच्या ज्या कडा दिसतात ते तुम्हाला पुढचे टोकं, आपण याला सुद्धा थोडं थोडं हलकं हलकं पीठ लावून घेऊया. हा एक रोल झाला आहे. याच पद्धतीने मी आता दुसऱ्या पानांना सुद्धा पीठ लावून घेते. सर्वात प्रथम आपण गॅस ऑन करूया. ही कढई घेतलेली आहे. या कढईमध्ये मी 2 ते 2.5 ग्लास पाणी टाकलेले आहे. आता ह्या कढईवर आपल्याला ह्या आळू वड्या वाफवायच्या आहे. त्यावर मी ही चाळण ठेवणार आहे. तर ही आपल्याकडे जी कढई असते ना, आपण ॲडजस्ट करायची कोणती त्याच्यावर चाळण बसेल. आता ह्या कढईवर ही माझी चाळण व्यवस्थित बसते. मी ह्या चाळणला आता तेल लावून घेते. म्हणजे ह्या आळू वड्यात ह्या चाळणला चिटकणार नाही. हे तेल लावून घेतलं. आता हे पाणी गरम झालं की यावर आपण बनवलेले आळूच्या पानांचे रोल हे ठेवून घेऊया. मी चाळण काढून घेते. पाणी उकळलं का मग ठेवते. पाण्याला वाफ आलेली आहे. यावर मी ही चाळण ठेवते आणि यावर आपण हे आळूच्या पानांचे रोल ठेवूया. आता फुल गॅस करते आणि यावर आपण हे 15 ते 20 मिनिटं हे पानं वाफून घेऊया. मी हे ताटाने झाकून देते. 15 ते 20 मिनिटं मी आता फुल गॅसवर हे वाफून घेणार आहे. 20 मिनिटं झालेले आहे. आता मी गॅस बंद करते. आता आपण हे ताट काढूया. हे बघा, तुम्ही बघू शकता आळू वडी ही रेडी आहे. आता आपण हे काढून घेऊया. आता मी ह्या आळूच्या वड्यात गार करून घेते आणि नंतर मग आपण याला कट करून घेऊया. आता हे आळू वड्या गार झालेल्या आहे. आपण त्या काढून घेऊया. पटकन निघाल्या बघा. आता मी ह्या कट करून घेते. एका साईडला तेल पण गरम होतंय आणि ह्या आळू वड्या आपण आता ह्या कट करूया. हे आपल्याला खूप मोठ्याने कट करायचे आहे. साधारणतः 1 इंच या माप घेऊन आपण ह्या कट करूया.
आळूवडी ही कट झालेली आहे। आता आपण ही तेलामध्ये फ्राय करूया। तेल हे गरम झालेले आहे। यामध्ये आता ह्या आळूवड्या सोडते मी। तुम्हाला जर आळूवडी ही तेलात जर तळायची नसेल तर तुम्ही तेल टाकून कढईमध्ये ही फ्राय सुद्धा करू शकतात। तशा सुद्धा या आळूवडी खूप छान लागते। तुम्ही बघू शकतात वडी ही तळून झालेली आहे आणि हा जो वरती फेस आहे हा सुद्धा कमी झालेला आहे। या अर्थी आपली आळूची वडी तळून झालेली आहे। आता मी काढून घेते। याच पद्धतीने आता मी दुसरी बॅच पण तळून घेते। आपली गरमागरम आळूवडी तयार आहे। कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? तुम्ही हे नक्की करून बघा। तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद। चला भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये।